नमस्कार. एकला चलरीच्या या भागात तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण आहोत नवी मुंबईतील खारघरजवळच्या शिल्प चौकामध्ये आणि इथे भेटणार आहोत आपण ज्याने आपल्या शरीराला शिल्प समजून एक वेगळ्या प्रकारची साधना केलेली आहे, शरीर सौष्ठवपटू संग्राम चौगुले यांना. होय, संग्राम चौगुले हे कोल्हापूरच्या मातीतून वेगळ्या पद्धतीने साधना करणारा एक तरुण आहे. संग्राम चौगुले यांनी ज्या पद्धतीने स्वतःचा एक वेगळा ठसा शरीर सौष्ठव क्षेत्रावर उमटवलेला आहे त्याला तोड नाही आहे, कारण कोल्हापूरच्या मातीमध्ये शरीर कमावण्याची परंपरा आहे. आपण सगळेजण जाणतो की कोणी नाव कमावतात, कोणी धन कमावतात, पण कोल्हापूरच्या लाल मातीतले लोक शरीर कमावण्यासाठी प्रसिद्ध आहेत. त्याच वारशातून, त्याच परंपरेतून आलेला संग्राम चौगुले आता वेगळ्या पद्धतीने काम करतोय. त्याने महाराष्ट्र स्त्रीपासून तर मिस्टर युनिव्हर्सपर्यंत वेगवेगळे किताब मिळवलेले आहेत. वेगवेगळ्या पद्धतीने जागतिक पातळीवर आपला स्वतःचा ठसा उमटवलेला आहे. त्याचबरोबर आपल्या ज्ञानाचा फायदा सर्वसामान्य घरातील लोकांना मिळवून देण्याचा एक वेगळा प्रयत्न, वेगळा पायंडा संग्रामने पाडलेला आहे. म्हणूनच एकला चलोरेमध्ये संग्रामला आपण भेटणार आहोत आणि त्याच्याच तोंडातून जाणून घेणार आहोत त्याचा एकूण प्रवास. संग्राम, स्वागत आहे एकला चलोरेमध्ये तुझं. नमस्कार. तू ज्या पद्धतीने शरीर सौष्ठव कलेकडे बघितलं आणि एक स्वतःची वेगळी ओळख जागतिक पातळीवर, महाराष्ट्रामध्ये तर केली परंतु जागतिक पातळीवर सुद्धा केली, या सगळ्याची जी प्रेरणा आहे, या सगळ्याची जी परंपरा आहे ही तुझ्या घरातून आली होती. तुझ्या आजोबा कुस्तीपटू होते, पैलवान होते, तर तू हा वेगळा मार्ग कसा चुकला? ॲक्च्युली बघायला गेलं तर मी बॉडी बिल्डिंग या फील्डमध्ये ॲक्सिडेंटली चालू, कारण मी माझे आईवडील शिक्षक, माझी बहीण जज आहे आणि माझी शिक्षण फॅमिली सगळी माझी शैक्षणिक आहे आणि मी पण इंजिनिअरिंगसाठी बाहेर पडलो होतो. पुण्यामध्ये मी ॲज अ इंजिनियर बनण्यासाठी आलो, एअरोनॉटिकल इंजिनिअरिंग. पण मी बघितलं की बॉडी माझी चांगली डेव्हलप होत होती, मी अभ्यास करायचोच, पण माझा मॅक्सिमम कल लहानपणापासून ग्राउंडवरतीच होतं. त्यामुळे मग वर्कआउट करत असताना बॉडी बिल्डिंग हा ठरलं नव्हतं, पण जिम करत गेलो आणि बॉडी चांगली झाली. मग बऱ्याच लोकांनी सांगितलं की बॉडी बिल्डिंग का नाही करत आहे, आणि माझ्या वडिलांची पहिल्यापासून इच्छा होती, कारण घरी वडील आजोबा माझे पैलवान करायचे. बरोबर. आणि माझं पण असं होतं की मला पण कुठे जॉब वगैरे करायचं नव्हतं, कारण मी इंजिनियर झालो असतो तर एक नॉर्मल लाईफ मला जगता आली असते आणि माझं मग उपयोग कोणाला झाला नसता की जर मी आत्ता नॉलेज घेतलं. तर त्या हिशोबाने मी ठरवलं की आपण बॉडी बिल्डर बनायचं आणि मग मी 2001 साली कॉम्पिटिशन चालू केलं आणि मग ॲज अ बॉडी बिल्डिंगमध्ये आलो. पण ते पण मी टाईमपास म्हणून करायचं 2006 पर्यंत. आणि 2006 साली मला पहिल्यांदा एक पुण्यामध्ये किताब मिळाला, ती ग्रेट मराठा स्त्री, तिचा पण चांगलाच मिळाला आणि सुरुवात पण माझी चांगलीच झाली आणि त्या नंतर मी बॉडी बिल्डिंग क्षेत्रात करिअर करायचं ठरवलं. पण तू जेव्हा इंजिनिअरिंग करत होता, एरोनॉटिकल इंजिनिअरिंग म्हणजे एक वेगळ्या पद्धतीने तुझ्या जीवनाला आकार मिळेल किंवा तुझी एक वेगळी झेप घेता येईल असं क्षेत्र होतं, आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर मग तू इकडे रमला कसा काय? घरातून विरोध झाला असेल ना, कारण आई बाबा दोघे जण शिक्षक होते. घरातून खूपच विरोध झाला, कारण कसं आहे की फॅमिली एकदम मिडल क्लास आणि वडिलांनी 1 लाख रुपये फी भरली होती माझी कॉलेजसाठी. 2 वर्ष कम्प्लीट केलं, अजून 4 वर्षाचा कोर्स होता, पण माझं काही तिकडे लक्ष लागत नव्हतं, कारण मला जी पण लाईफ जगायची होती थोडी वेगळी जगायची होती आणि इंजिनिअर तर सगळ्यात होतं, हटके थोडं करायचं होतं. म्हणून मी फील्ड पण एरोनॉटिकल निवडलं होतं. पण जसं की 90% मी बॉडी बिल्डर होतो, माझं ब्रेन पण सगळं बॉडी बिल्डिंग दृष्टीने चाललं आहे, फिटनेसच्या दृष्टीने. तर मी ठरवलं की आपण ह्या क्षेत्रात करूया. घरातून मी पप्पांना सांगितलं की मी कॉलेज बंद करतोय आणि बॉडी बिल्डिंग करणार आहे आणि जिम मध्ये जायला सुरुवात करतो. तर पप्पा एकदम, म्हणजे असं कसं आहे की फॅमिली माझी बॅकग्राऊंड खूप गरीब होतं ना, त्यामुळे मग ठीक आहे, मग विरोध झालाच मला सुरुवातीला. पण ज्यावेळी मी पहिल्यांदा टायटल घेतलं 2006 ग्रेट मराठा स्त्री, त्यावर पप्पांना थोडं बरं वाटलं की पेपरला नाव यायचं, सगळे ओळखायचे, परत बॉडी थोडी चांगली झाली, रस्त्यावरून चालताना लोक बघायचे माझ्याकडे. माझे बाबा अजून पण माझ्या मागे चालतात काय की मुलांच्याकडे किती बघतात माझ्या. आणि नंतर मग 2008 साली मी पहिल्यांदा मोठा किताब घेतला पुणेश्री, तो माझ्या सगळ्यात पहिला खूप आनंदाचा क्षण होता. आणि मग 2010 साली मी पहिल्यांदा भारतश्री किताब घेतला आणि त्यानंतर मग ठरवलं की आपण आता 100% नाही 200% बॉडी बिल्डर व्हायचंय. तिथून माझी सुरुवात झाली की या क्षेत्रामध्ये. म्हणजे तू जिम मध्ये जो अडकला तो अडकलाच, म्हणजे अडकूनच गेलो त्यामध्ये. चल आपण तुझ्या जिम मध्ये जाऊन या संदर्भात अधिक बोलूया आणि समजून घेऊया तुमचा सगळा प्रवास. ओके, थँक्यू.
संग्राम, आतापर्यंत आपल्याकडे जेवढ्या जिम्स मी बघितलेल्या आहेत त्या सगळ्या व्यायामशाळांमध्ये जिममध्ये परदेशी जे शरीर सौष्ठव फोटो होते त्यांचे फोटो दिसायचे, आता तुझे फोटो दिसतात. म्हणजे फक्त तुझ्या जिममध्ये नाही तर बाहेरच्या जिममध्ये सुद्धा आता लोकांना तू आवडायला लागलेला आहे, कसं वाटतं? खूपच छान वाटतं, कारण मी पण ज्यावेळी सुरुवात केली त्यावेळी मी भारतातले एक पण बॉडीबिल्डरचा फोटो कधी पाहिला नव्हता. बरोबर. आणि त्यामुळे मला पण मी सगळं अडवायचं मी की एवढी बॉडी बनत नाही. जसं आता माझे सिक्स पॅक आहेत, मी ॲपसाठी फेमस आहे इंडियामध्ये, ॲप आणि बॅकसाठी. बरोबर. तर मला ज्यावेळी मी सुरुवात केली त्यावेळी मी फोटो बघायचो तर मला वाटतं ते पुष्टी लावतात तिथे आणि ते हे करतात, तर मी गाईड व्हायचो खूप. आणि त्यावेळी पण चांगले बॉडीबिल्डर होते आपले. पण काय झालं की ज्यावेळी आता हे माझे पण फोटो सिलेक्ट करायचं काम असं होतं की माझे जे पार्टनर्स आहेत किंवा माझे जिममध्ये मेंबर असतील ते त्यांनीच मला सांगितलं की सर तुमचे काय फोटो लावत नाहीत आपण. त्यानंतर मी चालू केलं आणि आता खूप चांगलं वाटतं की मला दिसतात की माझ्या फॉर्ममधले फोटो कुठले आहेत, ऑफ फॉर्मचे कुठले फोटो आहेत, तुला 12 महिने मेंटेन राहण्यासाठी मला कामाला येतात फोटो. वा वा, म्हणजे या फोटोंमुळे तुला स्वतःला पण प्रेरणा मिळते. आता ज्या पद्धतीने एकूणच व्यायामशाळांकडे तरुणांचा कल वाढताना दिसतो, तरुण तरुणींचा आणि फिटनेस कॉन्शियस नवी पिढी काही प्रमाणात होताना दिसते, तर त्याच्यात एक दुसरा भाग आहे तो म्हणजे शॉर्टकट मारायला बघतात लोक आणि मग वेगवेगळी ती औषधं घेऊन स्वतःची बॉडी बनवण्याचा प्रयत्न दिसतो. तू काय सांगशील अशा तरुण? हा, अतिशय म्हणजे चांगलं वाटलं मला तुम्ही हा क्वेश्चन विचारला, कारण काय झालं की मी जे जिम टाकतो आता ते माझं मेन रिझन तेच आहे की मला फिटनेस स्प्रेड करायचं आहे. आणि आजकाल कसं होतं की माझी बॉडी बऱ्याच जण बघतात की सर तुम्ही 6 महिन्यापूर्वी असं होतं, 6 महिन्यापूर्वी वेट तुमचं 100 किलो होतं, आता तुमचं वेट एकदम 85 किलो झालं, तर असं. आणि मिसगाईड बरेच लोक होतात. तर काय झालं की एक लोकांनी जिम हा बिझनेस चांगला आहे, तर आपण लोकांना शिकवतो, फिटनेस लेवल वाढवतो, पण अजून काय झालं मिसगाईड पण खूप करतात की बरेच लोक सांगतात की तुम्हाला जे मेडिसिन मिळतात मेडिकलमध्ये टॅबलेट खा, टॅबलेटनं गोळी मार, कारण असं अजिबात होत नाही कधीच. तर असं असतं तर भारतामध्ये किंवा महाराष्ट्रात गल्ली गल्लीमध्ये बॉडी बिल्डर दिसले असतं मला, तर मेडिकलवाला आधी तोच बॉडी बिल्डर झाला असतं जर गोळ्या खाऊन बॉडी बनली असते तर. असं का नाही आहे, परत पावडर खाऊन बॉडी आम्हाला बऱ्याच ठिकाणी फेस करायला लागतं की तुमची बॉडी पावडरची बॉडी आहे किंवा असं आहे, तर हे बिलकुल नसतं. कुठल्याही गोष्टीला शॉर्टकट नाही आहे. ज्या ठिकाणी तुम्ही शॉर्टकट घ्याल त्या ठिकाणी रिस्क तुमची मॅक्झिमम असते. कारण सिम्पल गोष्ट आहे की तुम्ही चांगला वर्कआउट केला पाहिजे, चांगलं खाल्लं पाहिजे आणि चांगला रेस्ट घेतले पाहिजे. त्याचे दुष्परिणाम सुद्धा आहेत ना सगळ्या. मी एका वरिष्ठ वैद्यकीय अधिकाऱ्याशी बोललो होतो, खूप तज्ज्ञ आहेत ते, त्यांनी सांगितलं होतं की आता तरुणांमध्ये जे वाढते मृत्यू आहेत त्याच्यामागे ही औषधं कारणीभूत आहेत. जे झटपट शक्ती बन देणारी जी औषधं आहेत, स्टेरॉइड्स असतात त्याच्यामध्ये. येस सर, बरोबर आहे. कारण कसं आहे माहिती आहे का सर, आपल्याला समजा की लूज मोशन होतात आपल्याला खूप जास्त, म्हणजे आपल्याला बसता येत नाही, त्यावेळी आपल्याला एक गोळी आपल्याला रिलीफ देते, थांबवतात. आपण हे का करतो की आपण त्रास होतोय म्हणून करतो. परत आपण बरेच जण म्हणतात की मेडिसिन इंजेक्शन घेतात, इंजेक्टेबल घेतात, तर आपण डॉक्टरकडे कधी जातो? ज्यावेळी आपण आजारी असतो, ज्यावेळी आपला काहीतरी प्रॉब्लेम असतात त्यावेळेस. आपण प्रॉब्लेम नसताना ज्यावेळी काहीतरी घेतो ते आपण प्रॉब्लेम करण्यासाठी घेतो. खूप चांगल्या पद्धतीने तू सांगितलं, म्हणजे की आपल्याला कुठलीच म्हणजे कुठला आजार नसताना जेव्हा औषधं, त्यावेळी आपण चांगला कोच असेल. कारण कसं आहे, मसल बनवणं ही काय अशी साधी गोष्ट नाही आहे. जसं तुम्ही रात्री अभ्यास करून दुसऱ्या दिवशी पेपर देऊन स्कोरिंग पण करू शकता. बरोबर. पण असं कधीच नाही होणार की तुमची उद्या कॉम्पिटिशन आहे आणि तुम्ही आजच्या दिवसामध्ये मसल कार्विंग केलं. तर दिस इज व्हेरी लॉंग एकदम लॉंग प्रोसेस आहे. बरोबर. तुम्हाला मसल तुम्ही डायट करणार, त्याचं ब्लड होणार, त्या ब्लडपैकी किती मसल मसलमध्ये कन्वर्ट होणार, पण ह्या गोष्टी सगळ्या मॅटर करतात. आणि त्यानंतर मग तुमची बॉडी ॲक्सेप्ट करेल. आणि मसल आपले टिश्यूपासून बनलेत सगळे, फायबरपासून. एक एक फायबर बनला पाहिजे मग तुमचे मसल वाढतात. असं नाही की हवा मारलेले मसल तुमचे बनलेत. तर लोक मिसगाईड होतात. तर त्या कारणासाठी मी जिम टाकतोय की माझ्या जिममध्ये मी सेमिनार ठेवतो प्रत्येक 15 दिवसाला किंवा 1 महिन्याला. त्या गोष्टीसाठी की तुमचे काय तुमचे क्वेश्चन असेल मला विचारा, काय खाल्लं पाहिजे, काय नाही खाल्लं पाहिजे, वर्कआउट किती केला पाहिजे. बऱ्याच लोकांना असं पण वाटतं की 8 आणि 10 तास वर्कआउट केलं तर बॉडी बनते. तर अतिशय जास्त मिसगाईड चालू आहे लोकांचं. आणि माझं काम मी तेवढ्यासाठी घेतलं की मला लोकांना, मी आता 15 वर्ष काढली बॉडी बिल्डिंगमध्ये, तर 15 वर्षानंतर मला ही स्टेज माझी मिळाली. तू सुरुवात कशी केली बॉडी बिल्डिंगची? त्यावेळेस तर काही विशेष साधनं नसतील, आता इतकं तू अत्याधुनिक जिम स्वतःच्या बनवतोय, तेव्हाची परिस्थिती कशी होती? तेव्हाची म्हणजे माझं गाव कुडित्रे, एकदम ग्रामीण, म्हणजे आम्ही चाळीमध्ये राहायचो. आणि बॉडी बिल्डिंगची आम्ही फक्त कधी तर एखादा फोटो आम्हाला दिसायचा की अशी बॉडी असते म्हणून. कारण त्यावेळी सलमान वगैरे पण होते मी लहान असताना. बरोबर. सलमानने क्रिएट आणली. सलमान भाईचा खूप आभार आहे ऍक्च्युली मी, कारण त्याच्यामुळे मी सुरुवात केली बॉडीची. आणि सलमान खान अतिशय म्हणजे सगळ्यांचा आयडियल आहे सलमान खान. पण त्यामुळे काय झालं की आम्हाला वर्कआउट काय करायचं तेच माहीत नव्हतं. त्यामुळे काही दिवस मी तालमीत गेलो सुरुवातीला, म्हणजे 6वी 7वी मध्ये असताना.
कुस्त्या मारल्या का? कुस्त्या मारल्या, आम्ही दोन कुस्त्या पण केल्या. ऍक्च्युली मला कुस्ती हा गेम खूप आवडतो, कारण त्यामध्ये खरंच तुम्हाला झटायला लागतं, सगळ्या गोष्टी करायला लागतात. बरोबर. पण कुस्तीने पण आता वेगळे मार्ग अवलंबलेत झटपट शॉर्टकटचे. तर मी जिमसाठी 4 किलोमीटर मी चालत जायचो, आणि तिथं लाईट नसायची जिममध्ये. आम्ही मेणबत्ती लावायचो, एक कॉर्पोरेशनची जिम होती, तिथं वर्कआउट करायचो. तिथं एका मशीनच्या मागे 10 लोक थांबले असायचे. अरे मग मी मारणार, माझ्यानंतर माझा राऊंड परत 10 नंबरला येणार. जिममध्ये दोनच डंबेल होते, मशीन दोन नंबर होते बघ. मग नंतर आम्ही मग दगड घ्यायचो, खलबत्त्यातला दगड असतो, तो दगड मग दोन्ही नसायचे, एकच असायचा. मग एका हाताने वर्कआउट करायचा, नंतर तो ठेवून दुसऱ्या हाताने करायचा. असं स्ट्रगलिंग मी केलं. असं स्ट्रगल करता करता तू हे मसल आता बनवलेले खऱ्या अर्थाने. गुड. त्यामुळे मग हे आताच्या नवीन पिढीला माहिती नाही, माहिती नाही त्यांना, फक्त तुझी आत्ताची बॉडी दिसते. त्यांना शॉर्टकट वाटतो आता की यांच्या जिममध्ये मशीन आहे, त्यामुळे यांची बॉडी झाली. तर असं नाही की मशीनच बॉडी बनते, तुम्हाला कसं वर्कआउट करायचं आहे, काय खायचं हे पण माहिती पाहिजे. त्यासाठी मी माझी जी कंडिशन होती 15 वर्षापूर्वी, ती दुसऱ्या कुठल्या एखाद्या होतकरू बॉडी बिल्डरला किंवा प्लेअरला यायला नाही पाहिजे. म्हणून मी मॅक्सिमम काय करतो की क्लब चांगल्या ठिकाणी टाकतोय की जिथं पोटेन्शियल आहे. माझं वजन होतं 110 किलो आणि मला कॉम्पीट करायचं होतं 85 किलोमध्ये. 25 किलो कमी करायचं होतं. 2 वर्षानंतर मला कमबॅक करायचं होतं, मी इंजुरीमुळे बॅक घेतलो होतो थोडं. हा तुझा अपघात झाला होता ना? हो, स्टेजवरती झाला होता. एका ठिकाणी मी पब्लिकमुळे मी थोडा जास्तीच जोशमध्ये आलो, उत्साहित झालो, आणि लेग स्पीड करताना माझ्या पायाखालचं कार्पेट सटकलं आणि माझा पायाचा मसल तुटला होता अख्खा. अरे बाप. तरी पण स्टेजवर मी शो ऑन करून ठेवला आणि नंतर मी बाहेर आलो. या सगळ्या याच्यामध्ये जे जी गरीब मुलं असतात तुला भेटत असतील ना, की जसा तू एका डंबेल्सवर व्यायाम केलेला आहे, तशा मुलांसाठी तू काय करतो? सगळ्यात मोठं ते पण माझं काम आहे की कसं आहे की आजकाल एज्युकेशन सगळे करत नाही आहेत, आणि बऱ्याच लोकांना बॉडी बिल्डिंगची आवड असते, बॉडी बिल्डिंग करत असतात. ठराविक वर्षानंतर बॉडी बिल्डिंगमध्ये सगळ्यांना करिअर करणं अवघड आहे. बरोबर. तर अतिशय खर्चिक गेम आहे आमचं, कारण मसल तुम्हाला बनवायची आहे, तुम्हाला सिलेक्टेड फूड खावं लागेल, किती क्वांटिटी खायची ते ठरवावं लागेल. तुझा काय होता साधारणतः? आता मिस्टर युनिवर्स मारली त्यावेळेस काय होता? सर माझा अतिशय हार्ड डायट होता, कारण मी एकदम कॅल्क्युलेशन केलं होतं माझ्या डायटचं. माझ्या मित्रांनी मला त्यामध्ये हेल्प केली बरीच. आणि कसं होतं की माझं वजन होतं 110 किलो आणि मला कॉम्पीट करायचं होतं 85 किलोमध्ये. ओ, 25 किलो कमी करायचं. हा, 2 वर्षानंतर मला कमबॅक करायचं होतं, मी इंजुरीमुळे बॅक घेतलो होतो थोडं. हा, तुझा अपघात झाला होता ना? हो, स्टेजवरती झाला होता एका ठिकाणी. मे बी पब्लिकमुळे मी थोडा जास्तीच जोशमध्ये आलो, उत्साहित झालो, आणि लेग स्पीड करताना माझ्या पायाखालचं कार्पेट सटकलं आणि माझा पायाचा मसल तुटला होता अख्खा. अरे बाप. तरी पण स्टेजवर मी शो ऑन करून ठेवला आणि नंतर मी बाहेर आलो. तर मग त्यामध्ये 2 वर्ष माझी गेली. तर त्यानंतर मला कॉन्फिडन्स नव्हतंच, कारण 2 वर्षामध्ये बरीच डेव्हलपमेंट झाली बॉडी बिल्डिंगमध्ये, आणि 6 महिन्यामध्ये नवीन बॉडी बिल्डर तयार होतात, जसं तुम्ही म्हणला की शॉर्टकट वापरून. बरोबर. तर ते बॉडी बिल्डर बाहेर पण पडतात इमिजिएट. तसं आम्ही ठराविकच बॉडी बिल्डर आहोत की 15 वर्षापासून सातत्याने आहोत आम्ही. तर काय झालं मग त्यानंतर मी 2 वर्षानंतर केलं, आणि जे त्या 2 वर्षात मला कळालं की काय लागतं लोकांना, जे मुलं आहेत माझ्यासारखी ज्यांनी स्ट्रगलिंग केलं आहे, तर बॉडी बिल्डिंग पॅशन म्हणून करतात, कारण रस्त्यावरून फिरताना लोक आपल्याकडे बघतात, पण फक्त लोक तेच डोक्यात ठेवतात मुलं, की त्यांना फ्युचरचं काहीच माहिती नाही आहे. ग्लॅमर ग्लॅमर फक्त ग्लॅमर ग्लॅमर बघतात, आणि बॉडी काय तुमची लाईफ टाईम राहणार नाही आहे, नॉलेज पण घेत नाही तुम्ही, आणि एज्युकेशन पण कम्प्लीट नाही करत. मी एज्युकेशन केलं, मी इंजिनिअरिंग केलं, नंतर मी बॉडी बिल्डिंगमध्ये आलो, त्यामुळे मी डिसिजन घेऊ शकतो काय करायचं मला. एज्युकेशन तर मस्ट आहेत. बरोबर. पण जे लोक असे लॅगिंग झालेत आधीपासून मिसगाईड, तर त्या लोकांसाठी मी जॉब प्रोव्हाइड करतो. अरे वा. कारण त्यांना मी जिम फुकट देऊ शकतो, पण मग त्यांचा तेच होणार परत, की त्यांना डेव्हलपमेंट त्यांची होणार नाही आहे. मग मी काय करतो की त्यांना जिममध्ये तुम्हाला शिक्षण येतं ना करता, तर मग मी काही ठिकाणी त्यांना सर्टिफिकेशन करायला पाठवतो. अरे वा. परत माझ्याकडे या, तुम्हाला मी जॉब प्रोव्हाइड करतो. ॲटलीस्ट 8 ते 10 हजारपर्यंत रुपयाचा मी जॉब त्यांना देतो पेमेंट. आणि परत ज्याच्यामध्ये स्पार्क असेल तर मी पण सपोर्ट करतो की ठीक आहे तुला इथं कमी पडतं ना, मी माझा गायडन्स त्यांना भरपूर उपयोगी पडतो. असे खेळाडू वगैरे पण येतात का गरजू? बरेच येतात सर, पण जे त्यातले मी पण सिलेक्ट करतो, कारण मी 15 वर्ष काढलेत. मला खरंच कळतं की कोण गरजो आहे आणि कोण टाइमपास करतो. जर जे गरजो असतात त्यांना नक्कीच मी सपोर्ट करतो. माझ्या जिममध्ये त्यांना जॉब देतो, परत त्यांना काही फ्री गोष्टी पण देतो, जसं टी शर्ट्स असतील, मला काही सप्लिमेंट फ्री मिळतात, शेकर बॉटल असतात, बॅग असतात, टी शर्ट्स असतात, त्या गोष्टी देऊन मी त्यांना प्रमोट करतो. कारण पैसे देऊन काय होतं की मग ते पैसे वेस्ट करून टाकतो. बरोबर. त्या मोबाईल त्यांना मी अशा काही गोष्टी देतो की ज्या मला माहिती आहेत की चांगल्या आहेत त्यांच्यासाठी, आणि ते घेणार नाही आहेत. तर ह्या गोष्टी तरी मी त्यांना हेल्प करतो. आता अराउंड माझ्याकडे माझ्या ज्या क्लब आहेत फिजिक्स, 40 ते 50 लोक माझ्याकडे माझ्याबरोबर काम करतात. अरे वा. त्यांना मी असं कधीच म्हणत नाही की तुम्ही माझ्यासाठी काम करा. बरोबर. तुम्ही असं सोबतच आहेत माझ्या, मी ओनर आणि एम्प्लॉई असं कधीच भेदभाव केलेला नाही आतापर्यंत.
तर मग लोकांना त्यांना पण आवडतं की सर माझ्याशी थांबत आहे, त्यांच्या डब्यात जेवतो सर मी अक्षरशः. मग तो मी त्यांच्याशी रिलेशन करतो आणि त्यामुळे त्यांच्या फॅमिली पण माझ्या बॅकिंगला आहेत की नाही संग्राम सर काहीतरी करतात आमच्या फॅमिलीसाठी. तर जे मिडल क्लास किंवा गरीब आहेत त्यांच्यासाठी हा चांगला एक माझा प्रोजेक्ट चालू आहे. फिटनेस पण स्प्रेड होतो आणि काही लोकांची लाईफ पण बनत चालली आहे. निश्चितच आपण आतमध्ये जाऊन बघूया तुझी जी. नक्कीच सर, नक्कीच. संग्राम, आता तुम्ही एकूणच फिटनेसबद्दल सांगत होतात, विशेषतः तरुणाई आता या सगळ्या क्षेत्राकडे ग्लॅमर म्हणून का असेना पण आकृष्ट होताना दिसते, पण आपलं एकूण जर बघितलं की जे प्रगत देश आहेत त्या प्रगत देशांमध्ये आपल्या शरीरासंदर्भात आपल्या मनासंदर्भात जेवढी माणसं जागरूक असतात तेवढी आपल्याकडे दिसत नाही, तुम्ही कसं बघता याच्याकडे? सर आजकाल कसं आहे माहिती आहे का, प्रत्येक जण जसं म्हणतायत की आधी तुमचा पैसाच पाहिजे, पैसे मिळवायचे आहेत, प्रत्येकाला आयुष करायचं आहे, हॉटेलिंग करायचं आहे, मूवी बघायचे आहेत. ह्या परिस्थितीमध्ये काय झालं आहे की जी मेन गोष्ट आहे की ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी तुमचा फिटनेस चांगला पाहिजे. बरोबर. फिटनेस चांगला असेल तर तुम्ही ह्या गोष्टींचा आनंद घेऊ शकता. हेल्थ इज वेल्थ, हेल्थ इज वेल्थ जे म्हणतात किंवा आरोग्यम धनसंपदा आपल्याकडे, ते आता उलटं झालंय की वेल्थ इज हेल्थ होऊन बसलं सगळ्यांचं. कारण त्यांना माहिती आहे की आपल्याकडे पैसे असतील तर आपण कुठल्याही जिममध्ये ॲडमिशन घेऊ शकतो किंवा एखादा ट्रेनर घरी येऊन आपल्याला शिकवू शकतो. बरोबर. आजकाल लोक आळशी झालेत थोडे. ही गोष्ट तुम्ही जर भारत स्वतंत्र व्हायच्या आधी पाहिली असती तर तुम्ही पाहिलं असेल की भारतामधले तुम्हाला जो ओबेसनेस असेल तो दिसलाच नसेल पहिल्यांदा. कारण सगळ्यात आधी की फूड चांगलं होतं इंडियामध्ये 50 आधी. बरोबर. तर लोक सगळे शेतामध्ये काम करायचे, नोकऱ्या कुठल्या बाकीच्या नव्हत्या, कार नव्हती, गाडी नव्हती, हॉटेल्स नव्हते. तर हे जण काय झालं की जगणं श्रमावर आधारित, श्रमावर ते होतं आणि तिथं व्यायाम करायची गरज नव्हती. तरी पण तुम्ही बघितलं असेल तर त्यावेळेचे लोक सकाळी लवकर उठायचे कारण शेतीचे कामं लवकर चालायचे, लवकर उठायचे, नाश्ता करायचे, सकाळचं पहिला मेल जास्त घ्यायचे कारण घरी यायला वेळ लागायचा त्यांना, परत शेतामध्ये फ्रेश एअर त्यांना मिळायची, काम करायचे. व्यायाम म्हणून करत नव्हते पण काम त्यांचं व्यायामासारखंच व्हायचं. हे त्यांची लाईफस्टाईल होती त्यावेळची. दुपारी घरी यायचे, जेवण करायचे, जेवण करून रेस्ट घ्यायचे घरी. आणि त्यावेळेचं तुम्ही फूड जर बघितलं सर तर आपण बघा कांदा आता कापून खातो त्यावेळी कांदा फोडून खायचे, तर गाजर मुळी काही असेल तर ते डायरेक्ट शेतातून काढून खायचे. आता आपल्याला तर कुठलं मिळतं आपल्याला माहिती नाही आहे पहिली गोष्ट म्हणजे. आणि आजकाल सगळंच प्रोसेस फूड चाललं आहे, ऑर्गॅनिक काही राहिलंच नाही आहे. आधीच्या काळात काय होतं की सगळं ऑर्गॅनिक मिळायचं, ते प्रॉपर व्यसनं खूप कमी होती, परत एकमेकाचे जास्त केअर घ्यायचे. तिथं पैसा हा टार्गेट नव्हता सर. आपण चांगलं कसं जगलं पाहिजे आणि आपण हेल्दी कसं असायला पाहिजे हेच त्यांचं टार्गेट असायचं. आता आपल्याकडे पैसे येत आहेत परंतु शरीर नाही आहे चांगलं, याच्यामुळे भारत आज डायबिटीस, ब्लड प्रेशर, हार्टशी रिलेटेड सगळे आजार, म्हणजे या सगळ्याचं मुख्य केंद्र बनत चाललेलं आहे. जास्तीच्या भौतिक गोष्टी आहेत तिकडेच लोकांचं ओढ चाललं आहे आणि त्यामुळे जे फिटनेसच्या दृष्टीने मागे पडत चालले आहेत. ज्यावेळी फिटनेस चांगला नसेल तर तुम्हाला पहिल्यांदा डायबिटीस पकडेल. बरोबर. कारण तुमच्या लाईफस्टाईल जेवणाचे बदललेत, खूप जास्ती मसाल्याचे पदार्थ लोक खातात, तेलकट खातात, स्वीट खातात. भारतात जर बघितलं तर मोठे मोठे सण होतात आणि लोकांना सेलिब्रेशनला फक्त कारण लागतं की आज माझा बर्थडे म्हणून मी तुला पार्टी येतो, उद्या तुझा बर्थडे म्हणून मीच तुला पार्टी येतो. बरं. परत कुठलंही फंक्शन, लग्नाचं फंक्शन आहे तर लग्न आजकाल 8-8 दिवस चालतं सर बघितलं तर. आणि काय त्याच्यामध्ये खाण्याचे पदार्थ असतात आणि खाण्यापिण्यापासून सगळ्या सोयी, लग्न मोठं करणं हेच लोकांचं टार्गेट आहे. आणि ह्यामध्ये काय होतं की फक्त लोकांची आयाशीकडे चाललेत, खाण्यापिण्याकडे लक्ष चाललं आहे, त्यामुळे बॉडी खराब होत चालली आहे, बॉडीची इम्युन सिस्टीम खराब होते आपली. कारण लहानपणापासून आपण हेच खातोय, लग्नामध्ये आपण लहान मुलांना घेऊन जातो तर त्यांना भाकरी भाजी या गोष्टी माहितीच नाही आहेत. आधीपासून ते पिझ्झा बर्गर आणि ह्या गोष्टी मागायला आलेत, कोल्ड ड्रिंक्स आलेत वेगळेवेगळे. तर त्यामुळे काय होतं की बॉडीची इम्युन सिस्टीम खराब होते, तुमचे हार्मोनल इम्बॅलन्स होतात आणि मग डायबिटीस जर चालू झाला तुम्हाला तर तो न सुटणारा रोग आहे सर. ह्यामुळं इंडियामध्ये ह्या सगळ्या गोष्टी जास्त चालल्या. याच्यावर उपाय काय, म्हणजे तू आता फिटनेसमधला एक तज्ज्ञ आहेस, तू स्वतःच्या जोरावर जागतिक स्पर्धा मारलेल्या आहेत, तर तू याच्याकडे कसं बघतो की जर म्हणजे तुझा अभ्यास आहे, स्वातंत्र्यपूर्वीचा काळ तुला माहिती आहे, त्यानंतरचा काळ तुला माहिती आहे, मग याच्यासाठी उपाययोजना कशी करता येऊ शकेल? उपाययोजना तर सिम्पल गोष्ट आहे. ज्यावेळी आता बरेच लोक, सगळ्यांना काय वाटतं की माझ्या जिममध्ये पण लोक येतात की तुमच्याकडे फॅट मेजरमेंटचं मशीन आहे का, हा पहिला क्वेश्चन असतो. त्यांना फॅट मोजून कमी कशाला करायला पाहिजे ना सर. बरोबर. आपल्याला दिसून कळली पाहिजे. आपल्याला आरसा सगळ्यात मोठा आपला फ्रेंड असतो. तुम्ही आरशात चांगला दिसताय तर तुम्ही चांगले आहात, तुमच्या बॉडीमध्ये फॅट आहे किंवा काय तुम्हाला बघायची गरज नाही आहे. लोक ते विचारतात पहिला, तर ते करण्यापेक्षा तुम्ही स्वतःकडे बघा आधी आणि मग माझ्याकडे बघा.
कारण बाकी गोष्टी आता हिरो पण असतील असं नाही की पैसे मिळवायला नकोत. आता आजकालचे हिरो तुम्ही पाहिलेत, जसं मागाशी म्हटलं की सलमान खान माझा आयडियल आहे. कसं आहे की सलमान खानचं एज आता 50 वर्ष आहे सर, पण त्याला बघून आता जे कॉलेजचे मुलं पण त्याच्यापुढे आपले सगळे नट हे 45 वरचेच आहेत ना आता, आणि ते आता आयडियल झाले सगळ्यांचे. ऍक्च्युली त्यांच्यामुळे फिटनेसचा बिझनेस वाढलाय, जसं मी पण फिटनेसमध्ये त्यांच्यामुळे आलो. तर हे खूप कमी लोक विचार करतात, म्हणजे आमिर खान असेल, आमिर खानने पण तसंच केलेलं आहे, सगळे रोशन असेल, ऋतिक रोशन आहे, हे सगळे म्हणजे फिटनेसचे अँबेसेडर्स आहेत असं म्हणता येईल आपल्याला. आणि मग हे लोक काय करतात की बाकीच्या गोष्टींना ऑप्शन करतात. तर सिम्पल गोष्ट आहे की तुम्ही दिवसातून फक्त 20 मिनिटं जरी व्यायाम केला, कुठल्याही प्रकारचा व्यायाम, तुम्ही वॉक करा, स्विमिंग करा, तुम्ही चाला, सायकलिंग करा, रनिंग करा, पण तुमच्या बॉडीला अर्धा तासाचा वर्कआउट खूप गरजेचं आहे. असं नाही की 4 तास करा, कारण ते प्रोफेशनवर डिपेंड आहे. तुम्हाला दिवसभर काम करायचं आहे तुमची बॉडी हेल्दी राहण्यासाठी, तुम्हाला 20 मिनिटाचा वर्कआउट खूप झाला तो पण जमत नाही, तुम्ही 3 दिवसातून एकदा करा, 2 दिवसातून एकदा करा, पण वर्कआउट करणं गरजेचं आहे. शरीर सौष्ठव हा जो खेळ आहे याला काही स्पॉन्सर्स वगैरे प्रायोजक मिळत नाहीत, मग तू पैसे कसे उभे केले? मी आत्तापर्यंत सर गरीब आहे म्हणून मी कुठं स्पॉन्सरशिप मागितली नाही आहे. वा, की सर मी गरीब आहे मला स्पॉन्सर करा, कारण काय संबंध नव्हता सर, गरीब म्हणून जगणं अवघडच आहे आजकाल. बरोबर. तर मी कसं करायचं की सर मला तुम्ही काम द्या, म्हणजे मी तुमच्या कंपनीचा अँबॅसेडर होईल, तुमच्या कंपनीचं मी प्रमोशन करेल, ती माझी फी म्हणून तुम्ही मला स्पॉन्सर करा. मिस्टर युनिवर्स म्हणून तू किती का वर्कआउटसाठी देतो? ती तर सर खूप मोठी स्टोरी आहे, कारण 2 वर्ष मी ऑफला होतो माझ्या इंजुरीमुळे. त्यानंतर मग मला टार्गेट काही माहितीच नव्हतं, कारण मला माहीत नव्हतं स्टेजवर कोणते कोण आहे किंवा कोण चांगलं आहे. मला मला जसं मी तुम्हाला म्हटलं की आपल्याला आपणच जज करायचं आहे, दुसऱ्याला बघून आपण करून उपयोग नाही आहे काहीच. तर मग मी काय केलं की मी 2012 साली पहिल्यांदा मिस्टर युनिवर्स झालो होतो बँकॉकमध्ये, तर मी तोच ग्रुप पकडला. आणि मी 2013 सालचं मी स्टडी केलं की त्या ग्रुपमध्ये विनर कोण आहे, पण माझं वेट तर 105 ते 110 होतं. तर तेवढ्यासाठी मी काय केलं, मॅक्सिमम माझं सगळा डायट मी कॅल्क्युलेटेड केलं की मला प्रोटीन किती खायचं आहे, मला कार्ब किती खाल्ले पाहिजेत, फॅट किती खाल्लं पाहिजे, वर्कआउट किती केलं पाहिजे, तुमच्या कार्डिओ सेक्शन किती केलं पाहिजे, हे सगळं मी एकदम पेपरवरती उतरवलं आणि त्या हिशोबाने मी डायट चालू केलं. कारण मी खूप जास्ती शुगर तर मी खात नाही अजून, पण मी माझं कार्ब इंटेक अतिशय कमी केलं की ज्यातून मला एनर्जी मिळते. प्रोटीन इंटेक मी कॅल्क्युलेट केला की किती करायचं, मग 90 किलोचा डायट मी डिसाईड केला आधी की मला 90 किलो वेट करायचं. मग तर 2 महिन्यामध्ये मी ते कमी केलं, 1.5 महिन्यामध्ये वेट 10 किलो, कारण मला ड्रास्टिक करता आलं असतं, मी 15 दिवस पण करू शकलो असतो, पण ते माझ्या कामाचं नव्हतं काहीच. मग 90 किलो आणि 90 किलोला मी मग डिसाईड केलं की मी आता 85 येऊ शकतो. मग मी माझा वर्कआउट प्रॉपर केला की मला कुठले मसल माझे वीक आहेत, की त्या बॉडी बिल्डरचे कुठले मसल स्ट्रॉंग आहेत, त्याचा स्ट्रॉंग मसल मला माझा स्ट्रॉंग कसा करायचा, ह्या सगळा स्टडी करून मी माझा 85 पर्यंत आणलं. त्यावेळेस माझा इंटेक होता की मी चिकन खायचो फक्त, अराउंड मी 800 ग्रॅम चिकन खायचो दिवसभरामध्ये, 2 मील माझे प्रोटीनचे घ्यायचो आणि मॅक्सिमम मी सॅलडवरती राहायचो. ह्या कंडिशनला मी मेंटेन करत मी 85 पर्यंत गेलो होतो आणि तो माझा आत्तापर्यंत बेस्ट फॉर्म होता. आणि लकीली मुंबईत कॉम्पिटिशन होती, मला पब्लिकचा सपोर्ट खूप जास्त होता, आपल्या ठिकाणी होतं सगळं, तो मला कॉन्फिडन्स चांगला होता. परत माझी फॅमिली आली होती बघायला, सगळी TV वर लाईव्ह चालू होतं, तर तो एक आनंद वेगळाच होता, तो मला वेगळाच कॉन्फिडन्स होता. आणि माझ्या फेडरेशनला जे आहे IBBF, त्या फेडरेशनला पण माझ्याकडनं खूप अपेक्षा होत्या, त्यामुळे ते टेन्शन पण माझ्या डोक्यावर होतं, कारण आपल्याला परफॉर्मन्स चांगला करायलाच पाहिजे. आणि पब्लिकला पण माहिती होतं की मी एकदा मारली आता काय करतोय, तर ती गोष्ट माझ्यासाठी खूप म्हणजे त्रास पण होता, पण तो आनंद पण मला मिळणार होता माहिती होतं, त्यामुळे मी ते मॅनेज केलं आणि ती कॉम्पिटिशन मी विन केली होती. आणि मला IBNच कव्हर केलं होतं त्यावेळेस, पण खूपच आभार आहे प्रत्येक वेळेस. नाही निश्चितच. या ज्या जागतिक स्पर्धा असतात, या जागतिक स्पर्धांमध्ये तुम्हाला अधिक वेगळ्या पद्धतीने तयारी करावी लागते. 2012 आणि 2014 या दोन स्पर्धा तुझ्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या होत्या, ती कशी तयारी केली? 2012 साली मी टार्गेटच ठेवलं होतं की मला वर्ल्ड चॅम्पियनशिप मारायची. बरोबर. कारण मी काय केलं होतं, 2008-10 नंतर लोकल कॉम्पिटिशन बंद करून टाकले, कारण स्टेटमध्ये स्ट्रगलिंग भरपूर झालं. 2011 साली मी पहिल्यांदा एशियाला गेलो, 5वा नंबर बसला. तर मला वाटलं होतं की आपण भीती डोक्यात असायची, कारण मी फक्त फोटोमध्ये बॉडी बिल्डर बघायचं त्यावेळेस, पण की असं होईल असं काय आम्हाला अजिबात वाटत नव्हतं. म्हणून डेअरिंग करून मी गेलो होतो आणि त्यासाठी बरेच मला धावपळ करायला लागली मला सिलेक्शन करण्यासाठी.
तरी पण गेलो मी. पण आणखीन याच्या जोडीला मला एक विचारावं असं वाटतं की आपल्याकडे आता शरीर सौष्ठव हा जो खेळ आहे याला काही स्पॉन्सर्स वगैरे प्रायोजक मिळत नाहीत, मग तू पैसे कसे उभे केले? तो तर सर म्हणजे ते प्रत्येक ठिकाणी सांगितलंच मी आतापर्यंत की काय काय केलं मी. बऱ्याच वेळेस मग आईकडून पैसे घेतले, बऱ्याच वेळेस माझ्या मित्रांनी मला हेल्प केले, माझ्या मेंबर्सनी मला हेल्प केले की सर तुम्ही जा. काही लोकांनी तिकीट काढून दिलं मला, माझ्या फेडरेशनने पण मला हेल्प केली की मी प्रिपरेशन खूप चांगलं करायचं आणि बॅकिंग नव्हतं मला सगळ्यांना माहिती होतं. मग बरेच माझे एक आजमभाई पानसरे म्हणून माझे गॉडफादर आहेत, मी प्रत्येक ठिकाणी सांगतो की त्यांनी मला खूप जास्त हेल्प केली. परत 2010 साली मला जराई फिटनेसचे जे ओनर आहेत राजेश राय ते भेटले, त्यांनी मला त्यांचा अँबॅसेडर केला, त्यांची हेल्प भेटली. आम्ही कुणाकडे मागायला गेलो स्पॉन्सरशिप? मी आत्तापर्यंत सर गरीब आहे म्हणून मी कुठं स्पॉन्सरशिप मागितली नाही आहे की सर मी गरीब आहे मला स्पॉन्सर करा. कारण काय संबंध होता सर, गरीब म्हणून जगणं अवघडच आहे आजकाल. तर मी कसं करायचं की सर मला तुम्ही काम द्या म्हणजे मी तुमच्या कंपनीचा अँबॅसेडर होईल, तुमच्या कंपनीचं मी प्रमोशन करेल, ती माझी फी म्हणून तुम्ही मला स्पॉन्सर करा. मग 2012 साली मी ठरवलं की किती वेळा आपण इंडियाचं मेडल तर काय नव्हतं महाराष्ट्राला, एक पण युनिव्हर्सल मेडल महाराष्ट्राला नव्हतं. मग प्लॅन केला मी 2011 साली, मला समजलं की काय न करता आपण 5व्या स्थानापर्यंत येऊ शकतो, नक्कीच आपण एकतर मेडल आणेलच वर्ल्डचं. मग मी तयारी चालू केली खूप जास्ती 2012 ची. फॅमिलीचं कनेक्शनच बऱ्यापैकी कमी केलं होतं मी टोटल, तर तसं माझं झालं होतं. पण डोक्यात तर होतं, कारण आपण डोक्यात ज्यावेळी घेतो त्यावेळेस आपली बॉडी साथ देते आपल्याला. टार्गेट तर मी पकडलंच होतं. मग 2012 साली मी शेवटच्या दिवसापर्यंत स्पॉन्सरशिप जमा करत होतं तिकिटाची, शेवटच्या दिवसापर्यंत. मग जमलं माझं, गेलो, कारण वेट माझं 95-90 असतं माझं वेट. मी कट करत करत 88 आलो होतो, 3 किलो फक्त वेट राहिलं होतं कमी करायचं. आणि ते मला माहिती होतं की वॉटरमध्ये जाणार आहे, तर तो कॉन्फिडन्स मला होता. मग जाताना मी पैसे जमले माझे, मी सांगून गेलो होतो, मी भाईंच्याकडे गेलो, आजोबा भाईंच्याकडे की भाई असे असे मला शेवटचे 50,000 कमी पडतात तुम्ही द्या, इमिजिएट त्यांनी दिले. गेलो पण म्हणलं 100 की भाई मी ह्यावेळी गोल्ड मेडल घेऊन येणार आहे. वा, मी खरंच आणणार संग्रह, म्हणलं खरोखर आणतो की बघा. मग गेलो मी कॉम्पिटिशनला, तर रात्री मी वेट चेक केलं माझं. माझं वेईंग होतं 6 डिसेंबर 2012 साली. मग वेग चेक केलं आणि 7 तारखेला माझं वेईंग होतं आणि 6 तारखेला मी वेट चेक केलं, रात्री 12 वाजता चेक केलं. तर माझं वेट होतं 86.5 आणि सकाळी 10 मला वेट करायचं होतं 85 आतमध्ये. मग मी बऱ्याच गोष्टी यूज केल्या, म्हणजे डायरेटिक बॉडीतलं पाणी काढायचं, स्टीम घेत बसलो, पाणी टोटल बंद केलं, असे ओट माझे फाटले होते सगळे. अरे बाप. आणि स्टेजपर्यंत जाईपर्यंत मग पॉवर सगळे गेले होते, कारण मी मस्क्युलर होतो टोटल, असं फॅटी नव्हतं वेट कमी करायला, तर मला मसल पण ड्रॉप करायला लागले काही. मग वेट कमी केलं मी, स्टेजवर थांबलो वेईंग मशीनवरती, माझं वेट बरोबर 84.6 झालं. वा. तिथं मी एवढा खुश झालो, बाहेर आलो, कपडे घातले, एक बॉटल भरून पाणी प्यायलो पहिल्यांदा, कारण माझी कॉम्पिटिशन होती 8 डिसेंबरला. तो कॉन्फिडन्स आला. मी लगेच मित्रांना सांगितलं की मी 5 सिलेक्ट झालो. दुसऱ्या दिवशी गेलो, तर मग त्या दिवशी मला काही मित्र भेटले माझे तिथले चांगले, की ते म्हणले की आता तू खाऊ शकतो चांगलं, कारण तुला कंडिशन चांगली आहे तुझी, तू अजून फुल झालास तर तुला चांगला दिसशील. पण तिथं पण मी कार्ब लोडिंग चालू केलं थोडं थोडं, राईस खाल्ला मी, मटण खाल्लं, ऑइली नसतं, ड्राय मटण असेल, ड्राय राईस असेल, ह्या गोष्टी खाल्ल्या. पाणी बंद टोटल, सॉल्ट सगळं बंद होतं. मग बॉडी खरंच वाढत गेली माझी, कारण काय होतं त्यावेळेस कोण सांगतं ते आपल्याला पटत असतं, आपलं फक्त आपल्याला पटत नसतं. ह्या कंडिशनला मी स्टेजवर गेलो, तर मी खरोखर चांगल्या कंडिशनला होतो खूप, आणि त्यात मी एकदम केस माझे कमी होते. मी जस्ट जायच्या आधी तिरुपतीला जाऊन आलो होतो की मला जायचं आहे तिकडे म्हणून, एकदम मी न्यू लुकमध्ये गेलो होतो लोकांनी, कारण आदल्या वर्षी मला ज्यांनी बघितलं होतं त्यांनी दुसऱ्या वर्षी मला ओळखलंच नाही की हे कोण आहे म्हणून. मग असं टकलावून गेलो होतो सगळा. मी 3 आले होते पहिल्यांदा, थायलंडचा मुलगा, इराणचा आणि मी. झाला रिझल्ट, आला 3 तिसरा अनाऊन्स केला, तिसरा माझा नव्हता नंबर. मग फुल कॉन्फिडन्स आला की आपला आता फर्स्टच आहे. वा. मग ज्यावेळी तो रनर अप सोडून विनर अनाऊन्स करतात, मग त्यावेळी फर्स्ट टाइम माझा इंडियाचा फ्लॅग वरती आला होता माझ्यासाठी. वा. ती अतिशय म्हणजे माझ्यासाठी मेमोरेबल थिंग होती. गेलो स्टेजवरती, सगळ्या झाल्या गोष्टी. एक मग 1-2 आमची कंडिशन आली, जी शेवटची फाईटच असते. मग समजलं की मला बोलवलं आणि एक थायलंडचा मुलगा होता त्याला बोलवलं आणि एक इराण. इराण ही अतिशय टफ टीम असते सर, की तुम्ही आतापर्यंत रेकॉर्ड जर पाहिलं वर्ल्ड चॅम्पियनशिपला, तर मॅक्सिमम नंबर सगळे इराणचे लोक नेतात. अरे वा. कारण त्यांचं जेनेटिक चांगलं असतं, इराणमध्ये फूड चांगलं मिळतं आणि त्यांची गव्हर्नमेंट त्यांना खूप सपोर्ट करते बॉडी बिल्डिंगसाठी, सगळ्याच गोष्टी त्यांना चांगल्या असतात. आणि मेडल मिळाल्यानंतर तुम्ही जर एअरपोर्टवरती येता तर तुम्हाला डायरेक्ट पैसे मिळतात.
हो गए, गोल्ड मेडल मारले तुला 15 लाख आहेत, सिल्वरला 10 लाख आहेत, ब्रॉन्झला 7 लाख मिळतील. त्यामुळे डिसाइडर असतात लोक सगळे, ते वर्षभर बाकी काय करत नाहीत. बरोबर, दोन कॉम्पिटिशन टार्गेट करतात, एक एशिया आणि एक वर्ल्ड. त्यामुळे ते फुल प्रिपेअरमध्ये असतात, त्यांच्या मागे कोच असतो. आम्ही आपलं रिकामे, आम्हाला काय माहीत नव्हतं काय नाही. तरी आमची फेडरेशन, मी चेंज केली फेडरेशन होती माझी, फेडरेशनच्या ऑफिशियल आमच्या बरोबरच होते. कारण आउट ऑफ इंडिया जायला कोणाचं डेअरिंग होत नाही, पण मी गेलो होतो त्यामुळे मला सपोर्ट चांगला भेटला तिथे आमचा. मग स्टेजवर गेलो तर 3 आले होते पहिल्यांदा, थायलंडचा मुलगा, इराणचा आणि मी. तर 3 म्हटलं एकाला बाहेर काढलं थायलंडच्याला, मग मागे तिथं परत टेन्शन वाढलं की तो एक नंबर म्हणून मागे काढलाय की त्याला तिसरा नंबर दिलाय. 3 होतो ना आम्ही. बरं, मग ठीक आहे. तरी पण डोक्यात म्हटलं आपलं काम आता स्टेजवरती परफॉर्मन्स करणं एवढंच आहे. मग आम्ही परत पोझिंग केलं, तर मग आम्हाला दोघांना परत पाठवलं मागे. मग आता डोक्यात विचारला एक तर तिसरा असेल किंवा पहिला असेल, कारण 2 वेळा कम्पॅरिझन घेतलं होतं. मग एवढ्या टेन्शनमध्ये होतो, मग काय सगळे खाली पण सगळे टेन्शनमध्ये. मग झाला रिझल्ट, आला 3 पर्यंत, तिसरा अनाऊन्स केला, तिसरा माझा नव्हता नंबर. मग फुल कॉन्फिडन्स झाला की आपला आता फर्स्टच आहे. वा, मग ज्यावेळी तो रनर अप सोडून विनर अनाऊन्स करतात, मग त्यावेळी फर्स्ट टाइम माझा इंडियाचा फ्लॅग वरती आला होता माझ्यासाठी. वा, ती अतिशय म्हणजे माझ्यासाठी मेमोरेबल थिंग होती. कारण ज्यावेळी आपला फ्लॅग वरती होतो त्यावेळी सगळे उभारले असतात, आपल्या कंट्रीला तर थांबतात, बाकीचे पण थांबले असतात. वा, आणि तो म्हणजे मी स्टेजवरून 10 मिनिटं खाली नव्हतो आलो. तो आनंदाचा क्षण एवढा मोठा होता की बऱ्याच गोष्टी त्यानंतर बदलून गेल्या माझ्या. आयबेनचं चॅनल मेन प्रत्येक वेळेस, आणि ह्या चॅनलने आम्हाला ह्या वर्षीच्या बॉडीबिल्डर एवढा सपोर्ट केला की 13 मेडल आम्हाला आली भारताला ह्यावेळेस 2014 साली. वा, प्रत्येक ग्रुपमधली ती हिस्ट्री झाली होती फर्स्ट टाईम. फेडरेशन खूप सगळं होतं. तिथून पुढचे मग टार्गेट मी परत केले की आत्ता युनिवर्स मारले, गेल्या वर्षी आपल्याला इंजुरी झाली होती, मी शो वगैरे कुठेच नाही केले. तिथून पुढे मला 4 कॉम्पिटिशन करायचे होत्या, एक मिस्टर इंडिया होती, एक साऊथची कॉम्पिटिशन होती आणि जराय क्लासिक. ह्या 3 मोठ्या कॉम्पिटिशन माझ्या टार्गेट होत्या. कारण मी डोक्यात ठेवलं होतं की ह्या वर्षी सगळे टार्गेट मीच मारणार, मग कोणी पण येऊ मध्ये. वा, आणि त्यात काही आर्मीचे नेव्हीचे लोक ते खूप डेडिकेटेड असतात आमच्यापेक्षा, त्यांना तेच काम असतं, वर्कआउट करायचं, डायट करायचं, रेस्ट करायचं, गव्हर्नमेंट सपोर्ट करत असतं त्यांना. मग हे डोक्यात घेऊन ह्या वर्षीचं प्लॅनिंग केलं 14 मी, आणि 14 सगळ्या कॉम्पिटिशन मी जवळजवळ बऱ्याच गॅप न मारल्या. त्यात मध्ये फक्त एकच कॉम्पिटिशन माझी गेली महाराष्ट्र 3, त्यात थोडा कॉन्फिडन्स वाढतो ना आपला, ती कंडिशन माझी आली होती की माझाच कॉन्फिडन्स थोडा वाढला, परत बरेच इश्यू झाले आणि मग तो माझं मेडल गेलं. परत डिप्रेशन आलं मला की म्हणजे महाराष्ट्र गेलंय, 13 दिवसानंतर मिस्टर इंडिया आहे, तर काय होणार. मी भेटलो सरांना जाऊन की फक्त सर मला एवढंच सांगा की माझ्यामध्ये कमी काय पडलं, मी ते इम्प्रूव्हमेंट करतो, बाकी आर्ग्युमेंट म्हणजे मला काय करायचं नाही आहे. मग सरांनी सांगितलं की असं असं होतं की तुझं वॉटर बॉडी जास्त दिसवतं. ठीक आहे, मग 2-3 किलो मी कमी करायचा माझा विचार केला. तिथं मी 90 खेळलो होतो, परत इकडं म्हटलं वर्षाकाळात खेळायचं, परत मी 85 आलो. 85 पण तिथं काय झालं की 85 किलो मी जास्ती बारीक दिसायला लागलो. पण म्हटलं मी बाकी चेक केलं ग्रुप तरी पण की 90 कोण आहे कसं आहे. मग म्हटलं यावेळी आपण 90 ट्राय करूया, तर म्हटलं खूप बारीक होऊन पण उपयोग नाही आहे. मग मी 88 वेट ठेवलं बरोबर माझं, परफेक्ट वेट. आणि तिथून पुन्हा मला खूप कष्टानं वेट कमी करायला लागायचं आणि मसल लॉस व्हायचे. मग 88 kg वेट ठेवलं बरोबर मी, आणि त्या ग्रुपमध्ये आय वॉज द बेस्ट, तिथं 1 साईड झालोच. आणि बाकी मग एकदम कमी ह्याने खूप त्रास झालाच नाही मला टायटल मारायला. आणि ते माझं पहिल्यांदा टायटल झालं की 6 वर्ष रनरअप झालो होते मी, आणि 7 वेळा मी चॅम्पियनशिप मारली होती. वा, पण ह्या गोष्टी 12 आणि 14 माझ्यासाठी खूप चांगल्या झाल्या. त्यामुळे परत मला माझे क्राऊन मिळाले, माझ्या जिम झाल्या, तू जिमच्या आणि तुझ्या काम ते करता करता माझं टीम पण वाढली होती खूप. माझ्या प्रत्येक ठिकाणी माझ्या मेंबरला, माझ्या ट्रेनरला मी पार्टनर करत गेलो, आणि त्यांच्याबरोबर मी जो माझा एकला चलोचा प्रोग्राम होता ते प्रत्येकांना मी एक एक हे केलं. एकला चलो रे म्हणजे तुझा प्रवास सुरू झाला होता, पण तू त्याच्याबरोबर तुझ्याबरोबर इतर तुझे सहकारी त्यांना पण म्हटलं की तुम्ही पण बघा प्रत्येकाने काहीतरी केलं पाहिजे. आणि त्यामुळे तुझे आता जिम आणि त्याबरोबर तुझे इतर सहकारी वाढलेले आहेत. निश्चितच या पुढे सुद्धा तुझा हा प्रवास अधिक चांगला, सफल आणि सुफल हो, हीच मी इथे शुभेच्छा देतो. तुझं नवी मुंबईमध्ये जिम सुरू झालेली आहे, मुंबईत सुद्धा तुझ्या अनेक जिम्स होत, आणि तुझ्या ज्ञानाचा, अनुभवाचा आणि तुझ्या साधनेचा खऱ्या अर्थाने फायदा नवीन पिढीला झाला पाहिजे, समाजाच्या सर्व थरातील लोकांना झाला पाहिजे. आणि एकला चलोरेचा हा प्रवास आता सगळ्या समाजाला
सुडौल आणि चांगला बलवान करणारा व्हावा अशा शुभेच्छा मी तुला देतो संग्राम. धन्यवाद पुन्हा एकदा एकला चलोरे मध्ये येऊन मला तुम्ही बोललो आणि मला हे केलं, सपोर्ट केला मला, कारण तुमच्यामुळे आमची जी सुरुवात झाली कारकीर्द ती अशीच पुढे होईल. मे बी माझ्या जिम मधले बरेच लोक जे आहेत की ज्यांना करायचं आहे मला बघून, तर त्यांना मी नक्कीच हेल्प करेन. नक्कीच मे बी खारघरमध्ये मी सुरुवात केली, आता नवी मुंबईत आलो आहे, इथल्या लोकांना तर माझा जो काही हे आहे नॉलेज आहे ते मिळेलच, पण इन फ्युचरमध्ये मी मुंबईत पण उतरतोय. स्वागत आहे मुंबई महानगरात सुद्धा तुझं. थँक्यू सो मच. थँक्यू. धन्यवाद. थँक्यू.